नमस्कार मित्रांनो, मी भरत. आज एक नवीन कविता घेऊन आलो तुमच्या सगळ्यांसाठी, जी की वडिलांवरती केलेली आहे मी. माझ्या शब्दामध्ये मी पाप मांडायचा प्रयत्न केला आहे. तर आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा आणि माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलची लिंक मी माझ्या बायोमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन प्लीज तो चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर सुरू करूया. देव पण रडला असेल का जेव्हा त्यानं बाप घडवला? कसा बनला असेल तो त्यागाचा पुतळा? कोणती माती वापरली असेल देवानं, सगळ्या बाजूने जरी कठोर वाटला तरी हृदय त्याचं बनवलं असेल प्रेमाच्या माती. आयुष्यभर चपलीच्या एका जोड्यावर राहिला, करदुड्याचाच पट्टा त्याचा. अंधार तर त्याच्या जन्मालाच पुरला, सगळे कष्ट अंधारात करत होता, कारण डोळ्याला नाही चष्मा राहिला. सुखाची भीक मागताना दिसलाच नाही कधी, सुखाची भीक मागताना दिसलाच नाही कधी, डोळ्यातलं पाणी लपवण्याची कला त्याची. सुखाची भीक मागताना दिसलाच नाही कधी, डोळ्यात पाणी लपवण्याची कला त्याची. मलम कोणताच कामी पडत नाही त्याच्या, मलम कोणताच कामी पडत नाही त्याच्या, जखमींची गोधडी अंगावर म्हणून झोपते. लय खोड जुनी त्याची, एक खोड लय जुनी त्याची, पैशात लय जीव त्याचा. एक खोड लय जुनी त्याची, पैशात लय जीव त्याचा. 1 रुपयाला बळ दिसत नाही त्याच्या व्यवहारात, नियोजन कधीच चुकलं संसाराच्या अभ्यासात. डोळ्यात लेकराच्या भविष्याचे स्वप्न रंगवतो, दूर ठेवतो त्याच्यापासून स्वतःच्या आयुष्याचा काळ. डोळ्यात लेकराच्या भविष्याचे स्वप्न रंगवतो, दूर ठेवतो त्याच्यापासून स्वतःच्या आयुष्याचा काळ. त्याच्या नशिबाचा चोरतो सगळ्या दुःखाचा वाट, गोरा झालेला बाप शेवटपर्यंत लपवतो, खपली धरलेल्या जखमाने फुटलेल्या टाचा. आजच्या काळात बाप कुणालाच कळला नाही, आजच्या काळात बाप कुणालाच कळला नाही, माणसात असलेल्या देवाला कोण भेटलाच नाही. त्यानं झिजवलेला प्रत्येक रक्ताचा थेंब पिऊन मोठे झालेले, आज लायकी नसलेल्या लोकांसाठी बापालाच विसरले. त्याचे हाडं मोडून त्यानं ज्याला मोठा केला, झोप लागावी शांत पण झोप करून स्वतःची जीवाचा झोका केला. उपाशी राहून तो फक्त पोट भरण्याचं काम करत राहिला. आज नासक्या जगात बाप फक्त नावालाच बाप राहिला. वळून मागे बघताना बापाचे पाणावलेले डोळे दिसतात, वळून मागे बघताना बापाचे पाणावलेले डोळे दिसतात. आयुष्य सरले त्याच्या लेकराच्या प्रेमात, प्रत्येक गुडघे मात्र कणावत होत. शेवट एवढंच की उभ्या जन्मात बापाची किंमत करता येणार नाही, उभ्या जन्मात बापाची किंमत करता येणार नाही. घट्ट मिठी मारा त्या बापाला येतो. उभ्या जन्मात बापाची किंमत करता येणार नाही, घट्ट मिठी मारा बाप खाई तोपर्यंत. त्याच्या पायाची धूळ माती लावा, त्या धुळीची किंमत आहे. थँक्यू.